नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्यामकांत महाजन, महेंद्रसाहेब मेटागिरी सायन्स लिमिटेड. आज आपण श्री प्रकाश भाऊचौधरी, गाव वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा 1000 झाडांचा 14-12 डाळिंब या पिकामध्ये आंब्या 12 तयारी करत असताना आज बरोबर या प्लॉटला 7 ही पूर्ण झालेली आहे. आणि मागील काही दिवसापासून असलेल्या वातावरणामध्ये जास्त थंडीचा प्रभाव, नंबर 1. नंबर 2, फुलगं ही एक मोठी समस्या. नंबर 3, मधमाशी आपल्या बागेमध्ये जतन न करता येणे. 3. नंबर 4, फ्लोअर रॉटचा प्रादुर्भाव. नंबर 5, काही ठिकाणी खरडा म्हणा, काही ठिकाणी तेलेचे स्पॉट आपल्याला पानावरती आणि सेटिंगवरती सुद्धा खराब वातावरणामुळे येण्यासाठी. पण सध्या श्री प्रकाश भाऊंची जर आपण परिस्थिती बघितली व मागील 2 त्यांनी जे कामं केली व जे कोणकोणती स्प्रे घेतले त्यामध्ये आपण काही सुरुवातीला केन थांबवण्यासाठी टीलसारख्या बुरशीनाशकांचा वापर केल्यानंतर मागच्या वर्षी या बागेला 40% तेलाचा प्रादुर्भाव होता. त्यावेळेस आपण त्याला कॅपटॉप स्ट्रेप्टोबॅक्टेरियानाशकचा एक स्प्रे 26 स्टेजमध्ये घेतला होता. फुल निघण्यासाठी आपण त्यांना फुलोरारक्षकची फवारणी दिली होती. सेटिंग होण्यासाठी त्यांना आपण मागच्या आठवड्यामध्ये झिंगो आणि मैदा F1 स्प्रे दिलेला होता. आत्ता आपण सध्या या बागेची किंवा झाडांची परिस्थिती बघितली. आप्पा एक मिनिट आठवण. तर या स्वरूपामध्ये सेटिंग आपल्याला ही दिसतंय. झिंगो महिंद्रा F1 असलेले, कारण की महिंद्रा F1 भुरी, करपा, डावनी, अँथ्रॅक्नोसर्कोस्पोरा व सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल्यासारखा आजारावरती F1 प्रोडक्ट हे चांगल्या प्रकारे काम करत असतं, हा नंबर 1 विषय. नंबर 2, सजलदारपणा पानामध्ये येत असतो, कारण की आपण सेटिंगमध्ये पाणी हे लिमिटेड किंवा वापसा कंडिशनमध्ये देणे ही एक महत्त्वाची प्रायोरिटी म्हणा किंवा प्राधान्यता आपल्याला असायला हवी. त्याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांची सध्या फुलगा चालू आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुलगा येण्याचं कारण फक्त आपल्या खोडाला असलेल्या रायझोक्टोनियाचा प्रादुर्भाव, का त्याला आपण कोलर रॉट असं सुद्धा म्हणू शकतो. तर अशा वेळेस आपण चुना 400 ग्रॅम मोरचू 1 किलोच्या हिशोबाने 2 लिटर पाण्याला प्रतिजार 2 लिटर औषध पडावं. तर STPचा प्रेशर हा कमी करून स्पीडमध्ये प्रेशर किंवा फवारा आपला हा झाला पाहिजे, ज्यामुळे कोलर रॉटचा प्रादुर्भाव हा कमी होईल. बेस्ट 12 जर शेतकऱ्यांनी टेस्टिंग ही मनापासून केली असती तर आपल्याला आज फुलगळीचा प्रादुर्भाव हा जाणवला नसता. मधमाशी संगोपन करण्यासाठी काही ठिकाणी आपण दालचिनी, ताक आणि गुवाचा स्प्रे हा घेत असतो. काही शेतकरी अंड्याचा वापर करत असतात. काही शेतकरी मधमाशाची पेट्या सुद्धा मागच्या 1-8 दिवसापासून त्याची डिमांड किंवा मागणी ही वाढते. त्याशिवाय आपण इन्फ्यूज म्हणा किंवा परीसारख्या औषधांचा आपल्याला काही ठिकाणी रिझल्ट भेटतात, ते काही ठिकाणी रिझल्टही 100% मिळत नाही. पण काही करा, पण मधमाशीचं संगोपन आपल्याला किंवा मधमाशी ही बागेत आणावी हा त्यामाग सांगण्यामागचा दृष्टिकोन आहे. ड्रिपच्या माध्यमातून आपण मागील 8-10 वर्षापासून 13-13 खतांचा लिक्विड ग्रेडचा वापर करत असतो. पण चालू वर्षापासून किंवा या 3 वर्षापासून जागतिकीकरणामुळे ज्या बाहेरच्या कंपन्या भारतामध्ये बिझनेस करतात त्यामध्ये जर आपण ग्रेडचा विचार केला तर फ्लावरिंग सेटिंग आणि फ्रूट डेव्हलपमेंटसाठी प्लस त्याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट हे आपल्याला मिळतात. तर त्यामुळे आपण अशा 20-10-52-10-54-10 किंवा 0-40-40 म्हणा किंवा 0-60-20 म्हणा किंवा 10-50-06 म्हणा अशा ग्रेडचा वापर हा करण्यात यावा. ज्याविषयी आपण सुरुवातीच्या काळात 0-52-34-0-60-20-10-50-06-10-54-10-10-52-10 या खतांचा वापर केल्यानंतर पहिल्या 45-50 दिवसांमध्ये ज्यावेळी आपलं 50% फूल हे उमलतं, सेटिंग ही चालू होऊन जाते, मागे कॅप्सूलचा स्ट्रोक हा चांगला राहतो, त्यानंतर गर्भधारणा ही चौकीमध्ये होत असते, त्यावेळेस आपण मायक्रोरायझा किंवा व्यामप्रो म्हणा किंवा यमविगर सारख्या औषधांचा वापर 1-200 ग्रॅम किंवा 1-2 लिटरच्या हिशोबाने केल्यास पांढरी मुळी आपण सेटिंग स्टेजमध्ये वाढवली तर सेटिंगचा स्पीड हा खूप छान प्रकारे राहतो असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्या व्यतिरिक्त आपण म्हटलं की 60-75 दिवसांमध्ये आपला हा प्रकाश भाऊंचा प्लॉट हा 100% सेटिंग होणारे, अतिशय हुशार व्यक्तिमत्व, अल्प बोलणारे व सर्वात महत्त्वाची म्हणजे कोणतीही गोष्ट करताना विचारपूर्वक निर्णय घेऊनच कोणतेही हे पाऊल उचलत असतात. बेस्ट 12 त्यांनी चांगल्या फवारण्या घेतल्या, त्यामुळे काडीमध्ये स्टोरेज चांगलं झालं, नंबर 1. त्यानंतर त्यांनी खोडं धुतले, पण चालू वर्षी त्यांनी पेस्टिंग केलेली, मागच्या वर्षी त्यांनी पेस्टिंग केली होती, पण चालू वर्षी मागच्या वर्षी तेलाचा प्रादुर्भाव बघून चालू वर्षी आपण त्यांच्या बागेला इकॉनॉमिक बजेटच्या हिशोबाने काम करत असताना आपण काही कामं थांबवलेली, त्यामुळे आपण थोडा भांडवल किंवा मग आपण इकॉनॉमिक कंडिशनचा सुद्धा विचार करत असतो. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करीन, खास करून जे शेतकरी बांधव आंब्या 12 तयारी करत असतात, खास करून आपल्या या पंचकृषीमध्ये वैजापूर, बोलठाण, मनेगाव, वाकला यासारख्या गावांमध्ये आत्ता आपण आंब्या 12 असताना आपल्याला जर काही समस्या असतील, फुलगळ किंवा फुल न निघणे किंवा शूट जास्त निघू राहिले किंवा शूट काढावी का नाही काढावी किंवा कॉलरॉटचा प्रादुर्भाव हा कसा नियंत्रित करण्यात यावा, तर आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो किंवा व्हिडिओ आपण मला पाठवल्यास आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करण्यात येईल असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन.